तिखट पाणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पुदिना, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, कांदा, धने पावडर, काळे मीठ, जिरे पावडर, मीठ. गोड पाणी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: डेट्स, चिंच, गूळ, लाल तिखट, जिरे पावडर, मीठ. सर्वप्रथम मिक्सरमध्ये पुदिना, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची सर्व साहित्य एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी तयार करून घेतलेली आहे. ही चटणी मी आता या पाण्यामध्ये मिक्स करीत आहे. नंतर यामध्ये धने पावडर, जिरे पावडर, काळे मीठ व मीठ घालून सर्व साहित्य मिक्स करते. पाणीपुरीचे तिखट पाणी तयार झालेले आहे. चिंच व डेट्स मी चांगल्या प्रकारे उकळून घेतलेले आहे आणि आता हे चाळणीमधून गाळून घेत आहे. तयार झालेले आहे. त्यामध्ये आता गूळ, जिरे पावडर, लाल तिखट, मीठ घालून चांगले पाणी मिक्स करून घेऊया. गूळ विरघळेपर्यंत चांगले मीठ झाले पाहिजे. हे तयार करण्यासाठी मी घेतलेले साहित्य: उकडलेले वाटाणे, उकडलेले मूग, उकडलेले चणे, बारीक शेव, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, उकडलेला बटाटा. चला तर आपण आता आपली पुरी तयार करून घेऊया. पाणीपुरी तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी आपणास जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.